माझ्या घरावर इस्तू का पडणार बर इथलं नाही बरं का कोण सांगत आमच्या इकडचं सांगत मग ती काय म्हणते नाही रुसायची मी आहे राला पण कवा जाईन माझ्या जीवाची पक्की मैत्री पाहतात जाईल साराशीन जीवाची पक्की मैत्रीण ती माझ्या जीवाची पक्की मैत्रीण मी जर नांदून आली हा आणि माझ्या जीवा भावाची मैत्रीण जर समोर दिसली हा तर तिला काठी राहणं वाटतं काठी साऱ्या गावात नसताना